नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रीयन उद्योजक यूट्यूब चॅनलवरती मी पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत यूट्यूब चॅनलसाठी एक प्रोफेशनल इंट्रो कशा प्रकारे तयार करायचा. चला तर पाहूया. पहिल्यांदा आपण जाणार आहेत प्ले स्टोअरमध्ये. प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर आपण सर्च करणार आहोत इंट्रो मेकर या ॲपचं नाव, आणि अशा प्रकारे हा ॲपचा सिम्बॉल आहे. तो सिम्बॉल असेल ते ॲप तुम्ही डाउनलोड करायचं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे. आता डाउनलोड केल्यानंतरची पुढची प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. डाउनलोड झाल्यानंतर असं तुमचं आयकॉन तयार होईल. ह्याच्यावर जाऊन तुम्ही क्लिक करायचं आहे. ओके, क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशी विंडोज ओपन होईल. याच्यामध्ये पॉप्युलर आहे, सी आहे, गेमसाठी तुमचं जसं असेल ज्यासाठी इंट्रो लागेल तुम्ही त्यासाठी, गेमसाठी असेल गेमचे इंट्रो आहेत, कूल जसे आहे, क्यूट जसे तुम्हाला वाटत आहेत तसे तुमच्यासाठी इंट्रो ह्याच्या ठिकाणी आहे. तुम्हाला जसे वाटेल तसं तुम्ही इंट्रो ह्याच्यामध्ये बनवू शकता. ओके, आता मी फर्स्ट जे आहे पॉप्युलरमध्ये जाणार आहे. पॉप्युलरमध्ये जाऊन एक इंट्रो तयार करतो. ओके, हे फर्स्ट आहे. ह्याच्यावर जाऊन क्लिक केलं. आता ह्या ठिकाणी पहा, सिंपल आहे. तुम्ही जास्तीत जास्त 20 ते 30 सेकंदामध्ये इंट्रो तयार करू शकता. ह्या ठिकाणी टायटल आहे. टायटलवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. टायटलवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही टायटलवरती तुमच्या चॅनलचं नाव टाकायचं आहे. महाराष्ट्रीयन, मराठीतून असेल तर मराठीतून टाकू शकता. महाराष्ट्रीयन उद्योजक असं पण तुम्ही नाव टाकू शकता. तशी काही अडचण नाही आहे. सेव्ह बटनावरती क्लिक केलं, महाराष्ट्रीयन उद्योजक. ओके, सेव्ह बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी ओके म्हणा, स्टे. ओके, आणि ह्या ठिकाणी आपण तुम्ही काय करणार, ओके म्हणाल. ओके म्हणल्यानंतर एक्सपोर्टिंग व्हिडिओ होईल. जास्तीत जास्त 2 ते 3 सेकंद घेईल आणखीन टाईम. ओके, आणि इथे ॲड येईल, ॲडवरती क्लोज करा. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रीयन उद्योजक असा इंट्रो तयार झाला. ओके, जास्तीत जास्त 20 ते 30 सेकंदामध्ये तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी तुम्ही कशाही प्रकारचा इंट्रो तयार करू शकता. ओके, सर्वांना समजलं असेल. ओके, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.